मी प्रीती हेल्दी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी चिकन ग्रेव्ही ही नॉनव्हेज रेसिपी घेऊन आली आहे। लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी। ती कशी करायची तर चला आपण पाहूया। चिकन ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य पाहूया। मी प्रथम एका बाउलमध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन, टोमॅटो, कांदा, दही, तेजपान, आल्याचा तुकडा, लसूण, हळद, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, मालवणी मसाला, धने पावडर, चिकन मसाला, तेल, हिंग आणि चवीपुरते मीठ। आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया। त्यामध्ये हळद, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, मालवणी मसाला, धने पावडर, चिकन मसाला, हिंग, चवीपुरते मीठ आणि दही हे सर्व एकत्र करून आपण मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवून देऊया। आता हे असं छान मिक्स झालेलं आहे, ते साईडला ठेवून देऊया। आता आपण ग्रेव्ही करण्यासाठी मिक्सरमध्ये कांदा टाकून घेऊया, टोमॅटो आणि आलं लसूण हे सर्व एकत्र वाटून घेऊया। हे आता आपलं वाटण तयार आहे आणि आपण मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवलं होतं तेही तयार आहे। तर आपण आता हे शिजवायला घेऊया। प्रथम आपण तेल टाकून घेऊया, त्यानंतर कांदा आणि तेजपान। आता हे आपण लाल होईपर्यंत परतून घेऊया। तर हा कांदा आपला लाल असा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया आणि तेही परतून घेऊया तेल सुटेपर्यंत। बघा कसं छानसं साईडने तेल सुटले आणि आता आपली ही ग्रेव्ही तयार आहे। त्यामध्ये आपण मालवणी मसाला, धना पावडर, हळद, जिरे पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला, तसेच मालवणी मसाला आणि चवीपुरते मीठ हे पुन्हा एकत्र मिश्रण करून घेऊया आणि पुन्हा 5 मिनिटं परतून घेऊया। हा सर्व मसाला तेल सुटेपर्यंत छानसा असा परतून घेऊया। आता ह्यात आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया आणि परतून घेऊया छानसं। हे असं छान आपण चिकन परतून घेतलंय आणि ते 5 मिनिटासाठी वाफ द्यायला ठेवून देऊ। 5 मिनिटं झालेली आहे। आता असं परतून घेऊन त्यामध्ये आपण हे थोडं पाणी टाकून पुन्हा 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवून देऊया। आता हे चिकन असं छान शिजवून तयार आहे। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।